देवगिरी महाविद्यालयात एक दिवसीय राष्ट्रीय ऑनलाईन वेबिनार उत्साहात संपन्न। मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित। देवगिरी महाविद्यालय औरंगाबाद, राज्यशास्त्र विभाग पदवी पदव्युत्तर संशोधन केंद्र आणि लोक प्रशासन विभागाच्या वतीने आयोजित एक दिवसीय ऑनलाईन राष्ट्रीय वेबिनारचे भारतीय संविधान, धर्मनिरपेक्षता, लोकशाही आणि राष्ट्रवाद या विषयावर आयोजन मंगळवारी 27 जुलै रोजी सकाळी 11 वाजता ऑनलाईन आयोजन करण्यात आले होते। या कार्यक्रमासाठी जणांचा सहभाग होता। या कार्यक्रमाचे उद्घाटन महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अशोक तेजनकर यांच्या हस्ते पार पडले। या कार्यक्रमाचे संयोजक डॉक्टर श्याम कदम, विभाग प्रमुख राज्यशास्त्र विभाग देवगिरी महाविद्यालय औरंगाबाद यांनी कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रास्ताविक केले, तर सहसंयोजक डॉक्टर बाळासाहेब निर्मळ, विभाग प्रमुख लोक प्रशासन विभाग देवगिरी महाविद्यालय औरंगाबाद, समन्वयक डॉक्टर वंदना माहुरे सरनाईक यांनी सत्रानुसार कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले, तर समन्वयक डॉक्टर किशोर काळे, संयोजक समितीचे डॉक्टर अंबादास आरगडे, डॉक्टर अर्चना काळे, प्राध्यापक अश्विनी शिंदे यांनी सत्रानुसार आभार प्रदर्शन केले। ब्युरो रिपोर्ट, शिवाजी गायकवाड, Express 1 News, औरंगाबाद। नष्ट व्हायला लागतात तुमची भाषा, त्या भाषेतून उत्पन्न झालेलं राज्य, तुमची संस्कृती, तुमचा इतिहास, यावर राष्ट्राची संस्कृती आणि राष्ट्राचा सगळा इतिहास कुरघोडी करायला लागतो। त्याच्या मागचं एक मोठं कारण RSS-चा, म्हणजे गोळवळकर गुरुजी यांचा प्रांतवादाला असलेला विरोध आहे। तो विरोध यासाठी आहे की एकदा राज्यभावना वरचढ झाली की राष्ट्रभावना कमकुवत होते। आता वरकरणी हे बरोबर वाटतं, कारण आपल्याला असं सांगितलंय की देशासाठी जीव दिला पाहिजे, देशच सगळ्यात मोठा, राष्ट्रभक्ती हीच सगळ्यात मोठी वगैरे। आंबेडकर होतं, मानवता हाच त्यांच्या विचाराचा गाभा आहे, त्याला प्राधान्य। नंतर बी भारतीय आहे, पहिला माणूस आहे नंतर भारतीय आहे, कारण नॅशनॅलिझमचं नॅरोनेस होऊ शकतं, अति संकुचित पद्धतीने नॅशनॅलिझमकडे आपण जर गेलो तर मानवतेला धोकाही निर्माण होऊ शकतो। सामाजिक भान असते, त्याची मांडणी तो करत असतो, या पद्धतीने आपण पाहिलं पाहिजे। तर हे पुरोगामी क्षेत्रात काम करत असताना किंवा राजकीय क्षेत्रात काम करत असताना किंवा सामाजिक क्षेत्रात काम करत असताना आपल्यासारखे जे विचारवंत आहेत, मी जेदोडोळ सरांना बऱ्याच वेळेस ऐकलेलं आहे, तांबोळी सरांचे मी काही पुस्तकं वाचलेलेलं आहे, यांची मांडणी जी बॅलन्स असते आणि सर्वात समावेशक असते, या पद्धतीचे विचारवंत आणि मांडणी जर येणाऱ्या काळात झाली तर आपल्याला जो युवक आहे आपला, तर हा युवक जातीला तेवढं महत्व देणार नाही, धर्माला तेवढं महत्व देणार नाही, फक्त विकास आणि राष्ट्र या दोन भावनेला महत्व देतो। आज आपण पाहतो की राष्ट्रवाद काही लोकांची मक्तेदारी झाली, पुरोगामी तो म्हटलं की लोकांना वाटतं की फक्त विशिष्ट धर्माला शोध, हे ज्या कल्पना ह्या कुठेतरी अशा वेबिनारच्या माध्यमातून मागे पडतील आणि